हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राचा भूगोल या विषयावरती आपण रॅपिड फायरमध्ये 75 प्रश्नांचा सराव इथे बघणार आहोत. जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल या घटकाचा जर अभ्यास करायचा असेल तर त्यामध्ये क्विक स्वरूपामध्ये रिव्हिजन व्हावी विद्यार्थ्यांची, या हेतूनेच आपण यामध्ये जे विविध स्पर्धा परीक्षांमध्ये आलेली क्वेश्चन्स आहेत ती आपण इथे घेतलेली आहेत आणि नव्यानेही येण्याची शक्यता आहे. अशा प्रश्नांचा यामध्ये समावेश आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्राचे मार्टिन ल्यूथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? महात्मा ज्योतिबा फुले, बाबा आमटे, बाबा आढाव आणि कर्मवीर भाऊराव पाटील हे होय. तर महाराष्ट्राचे मार्टिन ल्यूथर किंग हे महात्मा ज्योतिबा फुले यांना ओळखले जाते. पुढचा क्वेश्चन बघूयात. मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी. तर मिठागरांचा जिल्हा म्हणून रायगड हा जिल्हा ओळखला जातो. हा समुद्री किनारी असणारा जिल्हा आहे. पाचगणी शहर वसविण्यात कोणाचे योगदान आहे? बघा, जॉन जेसन, लॉर्ड लॉडविक, सर फर्ग्युनस आणि सर सिडने. तर पाचगणी हे शहर बसवण्याचं योगदान यामध्ये सर जेसन यांचे आहे. थोर समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळ कोणत्या तालुक्यातील आहे? हा प्रश्न भरपूर स्पर्धा परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. गोपाळ गणेश आगरकर हे कराड या तालुक्यातील आहेत. महाराष्ट्राचे इंटेलिजन्सी अकॅडमी कोठे आहे? तर बघा, इंटेलिजन्सी अकॅडमी ही पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा क्वेश्चन बघूया. प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगर रांगांवर बांधण्यात आला आहे? तर प्रतापगड हा किल्ला रायरी, मोरप्या, कमळगड आणि चंदनवंदन. तर प्रतापगड हा किल्ला मोरप्या या डोंगर रांगांवरती बांधण्यात आलेला आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. कोणत्या ठिकाणी लेणी सापडत नाही? जकीनवाडी, पांडवगड, राजापुरी आणि कुरोली. तर या ठिकाणी लेणी सापडत नाही. पर्याय क्रमांक 4 कुरोली या ठिकाणी. खालीलपैकी कोणती नदी धुळे जिल्ह्यातनं वाहत नाही असं म्हटलेलं आहे? तापी, पांझरा, अरुणावती आणि गिरणा. तर गिरणा नदी ही धुळे जिल्ह्यातनं वाहत नाही. ही गोदावरीची उपनदी आहे. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा, जळगाव, औरंगाबाद आणि जालना. अजिंठा लेणी ही औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचं बघूयात. लोणार हे उल्काजन्य सरोवर या जिल्ह्यामध्ये आहे? औरंगाबाद, जळगाव, बुलढाणा आणि धुळे. लोणार हे जगप्रसिद्ध उल्काजन्य सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. बघा फ्रेंड्स, यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये मी प्रामुख्याने महाराष्ट्रातील जी जिल्हे आहेत या टॉपिकवरची सगळी क्वेश्चन्स इथे घेतलेले आहेत. कारण परीक्षामध्ये 2 ते 3 क्वेश्चन्स हे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांची वैशिष्ट्ये यावरती असतातच. जर तुम्ही तलाठी भरतीची परीक्षा करत असाल तयारी, तर तुम्हाला ज्या जिल्ह्यातनं तुम्ही पेपर देता त्या जिल्ह्याविषयी आणि त्या जिल्ह्याची क्वेश्चन्स आन्सर इथे बघायला तुम्हाला नक्की मिळतील आणि नक्की त्याची तयारी करत चला. पुढचा क्वेश्चन बघूयात. मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर मध्य रेल्वेचे मुख्यालय पुणे, कोलकाता, चेन्नई आणि मुंबई. तर मुंबई हे मध्य रेल्वेचे मुख्यालयाचे ठिकाण आहे. महाराष्ट्रात पठाराची निर्मिती कशाने झाली आहे? हा क्वेश्चन भरपूर स्पर्धा परीक्षेत आलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या पठाराची निर्मिती भ्रममूलक उद्रेक या पठाराने निर्मिती झालेली आहे. पुढीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही? सिंधू नदीची उपनदी अशी नाही. यमुना, सतलज, रावी आणि झेलम. तर यमुना ही नदी सिंधू नदीची उपनदी ही नाहीये. पुढचा क्वेश्चन बघूयात. संजय गांधी नॅशनल पार्क डॅश डॅश येथे आहे? मुंबई, अहमदनगर, सातारा आणि पुणे. तर मुंबई या जिल्ह्यामध्ये संजय गांधी नॅशनल पार्क आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर हा महाराष्ट्राचा 2रा क्रमांक लागतो. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? मुंबई, गडचिरोली, सिंधुदुर्ग आणि नंदुरबार. तर संपूर्ण साक्षर जिल्हा हा सिंधुदुर्ग हा होय. महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली? महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 या रोजी झाली. पुढचा क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्रातील दगडी कोळशाच्या प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? औष्णिक वीज ऊर्जा, आण्विक वीज ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा आणि पवन ऊर्जा.
तर औष्णिक विद्युत ऊर्जा यावरती प्रामुख्याने दगडी कोळशाचा वापर केला जातो. जलविद्युत प्रकल्पामध्ये आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर होतो. औष्णिक ऊर्जामध्ये यामध्ये अणूंचा उपयोग होतो आणि पवन ऊर्जामध्ये हवेच्या स्वरूपामध्ये ऊर्जा निर्मिती केली जाते. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महानगरपालिका नाही? महानगरपालिका नाही असं म्हटलेलं आहे. नागपूर, भिवंडी, पुणे आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका नाहीये. पुढचा क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि औरंगाबाद. तर नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद आणि सोलापूर. तर तुळजामाती भवानीचे मंदिर उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. मुलांचा इथे गोंधळ होतो. बीड जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्हा यामध्ये. पुढचा क्वेश्चन बघूयात. परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड आणि सोलापूर. तर बीड या जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ या ज्योतिर्लिंगाचे स्थान आहे. खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अरवली, सह्याद्री, सातपुडा आणि विंध्या पर्वत. तर सातपुडा या पर्वतरांगेमध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? मुलांचा जमलिंग होणारा प्रश्न आहे बघा. गोदावरी, कृष्णा, भीमा आणि वैनगंगा. तर सर्वात मोठी नदी ही गोदावरी ही आहे. हिचा 49% भाग हा महाराष्ट्राने व्यापलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर बुलढाणा जिल्ह्यात एकूण 13 तालुके आहेत. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण पुणे, सातारा, रायगड आणि कोल्हापूर. तर रायगड या जिल्ह्यामध्ये येते. पुढचा क्वेश्चन बघूयात. सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अष्टविनायक हे व्यवस्थित करा, कारण यावरती एकतरी प्रश्न हा विचारलाच जातो. तर सिद्धटेक हे अष्टविनायकाचे स्थान अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. कसारा घाट खालीलपैकी कोणत्या 2 शहरांच्या मार्गावर आहे? तर नाशिक व मुंबई या 2 शहरांच्या मार्गावरती हा घाट आहे. केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. विशाळगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात येतो? विशाळगड हा किल्ला कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येतो. पुणे शहर कोणत्या नदीच्या संगमावर वसलेले आहे? नीरा व पवना, मीना व भीमा, मुळा व मुठा, कऱ्हा व कुकडी. तर पुणे शहर हे मुळा व मुठा या नदीच्या संगमावर वसलेले आहे. गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यातनं झाला आहे? गोदावरीचा नदीचा उगम नाशिक या जिल्ह्यातनं त्र्यंबकेश्वर येथून झालेला आहे. विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कोठे स्थित आहे? हा प्रश्नही विचारला गेलेला आहे. खेड शिवापूर या ठिकाणी विक्रम हे उपग्रहाचे दळणवळण केंद्र आहे. पुढचा क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्रात उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? नाही असं विचारलेलं आहे. औरंगाबाद, नागपूर, पुणे व यापैकी नाही. तर पुणे या जिल्ह्यामध्ये उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही आहे. महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची लांबी किती? तर महाराष्ट्र समुद्रकिनाऱ्याची लांबी 720 किलोमीटर इतकी आहे. सालहेर व गुल्हेर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात येतात? तर हे दोन्ही किल्ल्यांवरती प्रश्न आलेलेच आहेत. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये ही दोन्हीही किल्ले येतात. 7 बेटांचे शहर असे कोणत्या शहराला म्हटले जाते? चेन्नई, मुंबई, कोलकाता आणि दिल्ली. तर मुंबई या शहराला म्हटले जाते. पुढचा क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणत्या संतांचे नाव दिले आहे? तर बघा, मुलांचा यामध्ये गोंधळ होतो. संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज का संत नामदेव महाराज. तर ग्राम स्वच्छता अभियानासाठी संत गाडगे महाराज यांचे नाव दिले जाते. अहमदनगर जिल्हा कोणत्या परिक्षेत्रामध्ये येतो? जळगाव, धुळे, अहमदनगर आणि नाशिक. तर अहमदनगर हा जिल्हा नाशिक या परिक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. बघा तर फ्रेंड्स, तुम्हाला यामध्ये लक्षात आलं असेल की
तुम्हाला महाराष्ट्रातील जिल्हे हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये हा विचारण्यात आलेला घटक आहे, म्हणून हा आपण यामध्ये घेतलेला आहे. तर यामध्ये मी सर्वच जिल्हे महाराष्ट्रातील कव्हर केले आहेत आणि त्यावरती जी क्वेश्चन्स महत्त्वाचे आहेत अशी आपण यामध्ये घेतलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. सुरजागड लोहखान कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली. तर सूरजगड लोहखान ही गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग यांचे मुख्य कार्यालय कोठे स्थित आहे? तर महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग यांचे मुख्य कार्यालय पुणे या ठिकाणी स्थित आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेत कोणाच्या वतीने सादर करतात? मुख्यमंत्री, राज्यपाल, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री. तर राज्यपालांच्या वतीने ही सादर करतात. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? तर महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषदा आहेत. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? काळवीट, एकशिंगी गेंडा, नीलगाय आणि शेकरू. तर शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. डॅश डॅश हे वर्धा जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर होय? गरमसूर, तोरमाळा, म्हैसमाळ आणि रावणदेव. तर वर्धा या जिल्ह्यामध्ये रावणदेव हे सर्वात उंच असे शिखर आहे. तर ह्या रावणदेव या उंच शिखरावरती प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. बोरघाट व वरंधा घाट उतरून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातनं कोकणात उतरता येते? तर पुणे या जिल्ह्यात उतरता येते. महाराष्ट्रात हिरवळीचे खत म्हणून खालीलपैकी कोणते पीक प्रामुख्याने घेतले जाते? हा प्रश्न व्यवस्थित लक्षात घ्या. मटकी, ताग, चवळी आणि हरभरा. तर हिरवळीचे खत विचारलेलं आहे आपल्याला यामध्ये, म्हणून ताग हे याचं उत्तर असणार आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर डॅश जिल्ह्यात आहे? औरंगाबाद, गडचिरोली, पुणे आणि रत्नागिरी. तर औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र डॅश डॅश जलसिंचनाखाली आहेत? विहीर, तलाव, कालवा आणि उपसा. तर विहिरी या जलसिंचनाखाली सर्वाधिक हा पाण्याचा उपसा केला जातो. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. महाराष्ट्रात डेलोमाइट कोणत्या जिल्ह्यात आढळते? अमरावती, अकोला, यवतमाळ, रत्नागिरी, भंडारा, जळगाव आणि नागपूर, नांदेड. तर यवतमाळ आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आढळते. बघा तर फ्रेंड्स, यामध्ये आपण महाराष्ट्राच्या जिल्ह्यांवरती एक 75 ते 80 क्वेश्चन्स इथे रॅपिड फायरमध्ये बघितलेले आहेत. एक क्विक रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आगामी काळात होणारी mpsc तर्फे घेण्यात येणारी संयुक्त गट बी या पदाकरिता जी परीक्षा होणार आहे त्यासाठी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, एक व्हिडिओला लाईक द्या आणि विश यू ऑल द बेस्ट युअर नेक्स्ट फ्युचर अँड करिअर. थँक्यू फ्रेंड.